नमस्कार यूट्यूबकर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर। बघा आपण पुढचा पार्ट बघणार आहे। मागच्या पार्टमध्ये आपण ही कमान बनवून घेतली बघा। बघा किती छान झाली आहे। आणि आता आपल्याला ही जी कमान आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे खालच्या बेससाठी। तर बघा आपण जसे हे बनवले होते, दोन पार्ट बनवले होते आपण याचे, हे एक स्वस्तिक आणि हे खाली प्लेन, आणि मग त्याच्यावर एकमेकांवर ठेवून आपल्याला ते जोडायचं आहे। तर त्यासाठी बघा मी इथे पुठ्ठा वापरलेला आहे आणि त्या पुठ्ठ्याला मी हे सिल्वर कलरचं पेपर रॅप केलेला आहे। तुमच्याकडे वेगळा कलरचा पेपर असेल, म्हणजे सफेद किंवा सिल्वर अशा प्रकारचा कलर असेल तर तुम्ही वापरा तो। आणि याच्यामध्ये असं ठेवून हे दोन्ही पार्ट आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत। तर ते नंतर करायचे आहे। त्याच्या आधी आपल्याला ह्या पार्टला ही कमान जी आहे ती जॉईंट करायची आहे। काल मी तुम्हाला तसा फोटो दाखवलाच होता बघा। ह्या पद्धतीने कमान उभी पण राहते बघा, मी सोडून दिलेली आहे ती तशीच, एकदम छान बॅलन्स आहे तिचा। आता ती आपल्याला जोडून घ्यायची आहे खालचा जो हा बेस आहे त्याला। तर बघा इथे आपल्याला जरा मोजून मापून ही कमान लावायला लागेल। इथे तुम्हाला वाटली इथे घ्यायची थोडीशी मागच्या बाजूला किंवा सेंटरला घ्यायची, ते तुमच्यावर डिपेंड आहे। बघा अशी मागे घेऊन मग इथे हा स्पेस मोकळा राहतो एवढा भाग, किंवा असं सेंटरला घेतली तरी चालेल। तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही ॲडजस्ट करा। इथे केले तरी चालेल मागच्या बाजूला, किंवा सेंटरला केली तरी चालेल। तर बघा आता आपल्याला इथं मोजून घ्यायचे आहेत। हे मी तुम्हाला सांगते दोन्ही बाजूंना किती चौकोनाचे लाईन सोडायचे आहेत ते। तर बघा मी मोजून घेतले आहे कुठे ॲडजस्ट करायचे आहेत हे पिलर। तर बघा ही 15ची एक चौकोन आहे बघा, हे 15 चौकोन आहेत ह्या उभ्या लाईनमध्ये। तर काय करायचं आहे बघा, 1 2 3 4 5 6, तर हे 6 मोजायचे आहेत, हे 6 मोजायचे इथे। आणि एक हा चौकोन, एक बघा हा एक चौकोन आणि हा एक चौकोन, असे दोन चौकोन। इकडनं हे दोन चौकोन सोडायचे आणि मग ते पिलर ठेवायचे, आणि वरून हे मोजताना 6 मोजायचे, आणि खालून 7 राहतात, वरून 6 राहतात। तर ते बरोबर असे परफेक्ट मापात ठेवायचे आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं बघा। कारण आता दाखवता मला येत नाहीये बघा। वरून फक्त मी जे सांगते तसं करा। हे जे 6 चौकोन आहेत वरच्या दिशेने 6 चौकोन, आणि असे आडवे 2 चौकोन असे सोडायचे आहेत, असं माप लक्षात ठेवा। वरून 6 चौकोन आणि हे असे आडवे 2 चौकोन सोडायचे आहेत, 2 चौकोन सोडायचे। आणि मग हा जो आहे आपला कमान आहे तो असं ठेवून घ्यायचा आहे इथे, असं 2 मोती बाजूने सोडायचे आहे, आणि वरून 6 मोत्यांचा चौकोन आहे। शेजारून इकडनं आडवे 2 चौकोन आणि उभे 6 चौकोन, 1 2 3 4 5 आणि 6। त्या 6 नंबरच्या चौकोनला ह्या कमानीचा शेवटचा चौकोन आला पाहिजे। बघा मी बरोबर ठेवून घेतले आहे। आणि मग आपल्याला आधी ह्या मोत्यातून मी सुईवरती काढून घेते। बघा मी ह्या एका मोत्यामधून सुई बाहेर काढून घेतली आहे, आणि जोडताना सगळे सफेदच मोती वापरणार आहे मी खाली। एक मोती घेतला मी, आणि कमानीचा हा जो शेवटचा मोती आहे सफेदच रंगाचा आहे, त्या मोत्यातून सुई
काढून घेतली आणि परत एक सफेद मोती घेतला आणि या खालच्या मोत्यामधून सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने इथे मी एक चौकोन बनवून घेतला आहे. बघा सफेद असल्यामुळे मोती त्याच्यामुळे चमकत असेल, पण बघा इथे एक मी चौकोन बनवून घेतलेला आहे. बघा त्याच पद्धतीने इथे पण जोडायचा आहे आणि सगळ्या साईडने आपल्याला एक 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 मोती लावून घ्यायचा आहे. तर आता मी तो लावून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण सेट दाखवते. लक्षात एवढं ठेवा, वरून 6 चौकोन सोडायचे आणि आडवे 2 चौकोन सोडायचे, किंवा तुम्हाला अजून मागे पुढे कुठे ॲडजस्ट करायची असेल कमान तशी करा आणि जिथे पाहिजे तिथे तुम्ही कमान लावू शकताय. आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा मी एक बाजू जॉईन करून घेतलेली आहे. बघा बघा जॉईन केली आहे. आता राहिली दुसरी बाजू. बघा एकदम व्यवस्थित कडकपणा आला आहे त्याला. आता इथली दुसरी बाजू मी तुम्हाला करून दाखवते. तुमचं कन्फ्युजन व्हायला नको म्हणून मी करून दाखवते, प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. बघा आता तुम्हाला एक आयडिया सांगते. हे जे स्वस्तिक आहे ना, हे स्वस्तिक, त्या स्वस्तिकची ही जी लाईन आहे ह्या मधल्या रेषेची ही लाल लाईन खालची, तर बघा त्याच्या लाईनीने मी हे जोडलं आहे. बघा बघा एक्झॅक्ट ह्या लाल मोत्यांच्या लाईनने मी हे जोडून घेतलं आहे. आणि बघा इथे 3 चौकोन सुटतात, 1 2 आणि 3 चौकोन सुटतात इथे, आणि इथे फक्त 2च सुटणार आहे कारण आपण ही पट्टी 25ची घेतलेली आहे. दोन्ही बाजूला सारखं येणार नाही. इकडे 3 सुटणार आहे आणि इकडे 2 सुटणार आहे. तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला ही आयडिया सांगितली. हे जे लाल मणी आहे त्या लाल मण्यांच्या एकदम लाईनीमध्येच आपल्याला काम करायचं आहे. तर मग बघा असं फोल्ड करून घ्या. बघा इझिली फोल्ड होतं हे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं का आधी खालचा पार्ट जोडून घेऊ नका. बघा असं पकडा. पकडताना म्हणजे हे बघा ही जी लाईन आहे ही लाल मोत्यांची लाईन, बघा ही लाल मोत्यांची लाईन, त्याच लाईनमध्ये आपल्याला बघा हे 2 चौकोन सोडायचे आहेत. आपल्याला ह्या लाईनमधले हे 2 चौकोन सोडायचे आणि हा तिसरा जो चौकोन आहे ना, त्या तिसऱ्या चौकोनामध्ये आपण सुई काढून घेऊ. बघा बघा तिसऱ्या चौकोनात मी सुई काढून घेतलेली आहे. मी प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. मी जे सांगते आहे त्याच्याकडे पण लक्ष असू द्या. बघा ही स्वस्तिकची मधली लाईन लाल मोत्यांची, एक्झॅक्ट त्याच लाईनी समोर, आणि इकडनं 2 चौकोन सोडलेत. तिसऱ्या चौकोनाच्या ह्या मोत्यामध्ये आपण सुई काढून घेतलेली आहे. तर आपण घ्यायचा आहे एक मोती सफेद कलरचा. आपण खाली सफेदच मोती वापरणार आहे त्यासाठी. आणि मग हा जो पिलरचा हा सफेद मोती आहे, या कमानीचा हा सफेद मोती, त्यातून सुई काढून घ्यायची आहे. आणि परत एक मोती घ्यायचा आणि ह्याच मोत्यातून परत सुई काढून घ्यायची. सुरुवातीला ज्या मोत्यातून सुई घेतली होती त्याच मोत्यातून काढून घ्यायची आहे. बघा आणि अशी घट्ट विणून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने. हा कसं पण तुम्ही फोल्ड करू शकताय जोपर्यंत तुमची ही डिझाईन पूर्ण होत नाही तोपर्यंत. आता मी तुम्हाला सुरुवात सांगून दिलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला हे सगळं जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्हाला ट्रिक कळाली ना. हे जे लाल मोती आहे त्या लाल मोत्यांच्या एकदम त्याच लाईनीमध्ये तुम्हाला हे पिलर जोडायचे आहे आणि साईडने 2-2 चौकोन सोडायचे आहे. तर मग मी आता पूर्ण करून घेते आणि मग आपण शेवटचा खालचा बेस जोडून घेऊ. बघा मी पूर्ण जोडून घेतलेला आहे, पूर्ण झालेला आहे जोडून.
बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं ज्या ट्रिकने, त्या ट्रिकने तुम्ही करा. सहज सोपं जाईल तुम्हाला, काहीच अवघड नाही आहे. थोडंसं अवघड आहे पण प्रयत्न करा, नक्की जमेल. आता आपण खालचा बेस आहे ना तो जोडून घेऊया. तो तर सोपाच आहे एकदम, तो नक्कीच जमेल तुम्हाला. तर बघा मी हा जो कडक पुठ्ठा आहे तो मी घेतलेला आहे, रॅप करून घ्यायचा आहे. आणि मग हा जो प्लेन आहे आपण बनवलेला, तो प्लेन चौकोन ठेवून घ्यायचा, प्लेन आयत आपला याच मापाचा एकदम. आता हा जो पुठ्ठा आहे याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. मी याच्या मापाचा केला होता त्यामुळे तो अगदी बरोबर बसणार आहे. आणि मग याच्यावर हा जो आपण स्वस्तिक तयार केला आहे, हा जो बेस तयार केलेला आहे तो असा ठेवून घ्यायचा. आणि मग आपल्याला याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा, जोडताना काय करू आपण, हा जो पुठ्ठा आहे तो आपण नंतर याच्यामध्ये ॲड करू. त्याच्या आधी ना आपण या ज्या बाजू आहेत ना त्या आपण जोडून घेऊया. बघा, म्हणजे हे जोडायला जरा सोपं जाईल आपल्याला. त्यामुळे बघा हा असा आपण एकमेकांवर हे दोनही पार्ट ठेवून घेतलेले आहे. आणि हा झुला जो आहे तो असा तुम्ही आडवा करा, तुम्हाला ज्या पद्धतीने सोपा जाईल त्या पद्धतीने. तुम्हाला दाखवण्यासाठी मला असं त्याला आडवा करून घ्यावा लागतो आहे. बघा, आता हे दोन्ही पार्ट आपण पकडले, फक्त जोडून दाखवणार आहे मी तुम्हाला, सुरुवात करून दाखवणार आणि मग बाकीचा भाग मी जोडून घेणार आहे. लाल मोत्याने जॉईन करायचा आहे, तर त्यासाठी एक लाल मोती घ्यायचा. मग हा जो मोती आहे खालचा, त्या मोत्यामध्ये सुई काढायची आहे. बघा, इथे हा एक लाल मणी लागला. आता दुसरा लाल मणी घ्यायचा आणि या पहिल्या मण्यातून सुई पुढे काढून घ्यायची. आणि बघा, असा हा झाला एक चौकोन तयार. बघा, हा एक चौकोन तयार झाला. आणि आता सुई पुढे फिरवून घ्यायची आहे आपल्याला. ओढताना नेहमी घट्ट ओढून घ्यायचा दोरा. आता बघा, पुढच्या सफेद मण्यात मी सुई काढून घेतली. आणि आता परत लाल मणी घ्यायचा आणि खालच्या मण्यातून सुई पुढे काढून घ्यायची. आणि हा झाला दुसरा मणी, इथे ॲड झाला. बघा, अशाच पद्धतीने सगळीकडे एक एक मोती लावत जायचा आहे. आणि हा सगळा सेट पूर्ण करायचा आहे. सगळा बघा, 3 बाजू जोडून घ्या. आधी 3च बाजू जोडा, फक्त 3 बाजू जोडायच्या आहे. आणि मग आपण हा जो पुठ्ठा घेतला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आणि मग राहिलेली बाजू पॅक करायची आहे. तर बघा, विसरू नका, नाही तर तुम्ही सगळं पॅक करून द्याल आणि पुठ्ठा बाहेरच राहून जाईल. तरीही तुमचा झोपाळा उभा राहणार आहे. चला, मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवतेच. बघा, मी 3 बाजू जोडून घेतलेल्या आहे. बघा, लाल मोत्यांनी अशा पद्धतीने जोडल्या आहे. आता मी एक बाजू तशीच मोकळी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग करायची आहे. आता बघा, हा जो मी बनवून ठेवलेला होता आधीच, तर त्याला मी अगदी याच्या मापाचंच करायचं आहे, जेणेकरून तो व्यवस्थित बसेल. बघा, असं व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित बसलेला आहे. आता ही जी उरलेली बाजू आहे ना, बघा,
ही जी उरलेली बाजू आहे ती पण पॅक करून घ्यायची आहे। मी तुम्हाला दाखवली कशी पॅक करायची ते। आता ही उरलेली बाजू मी पॅक करून घेते आणि मग आपला फक्त झोपाळा बनवायचा बाकी राहील, तो पण मी तुम्हाला सांगतेच। तर हा झाला आपला झुल्यासाठीचा फक्त बेस केला आहे आपण। अजून आपला झोपाळा अजून बाकी आहे, तर आता तो आपण पुढे बघूच कसा करायचा ते। तर बघा मी ही पट्टी करून ठेवलेली होती एवढी ह्या मापाची। एका बाजूने 9 आहेत आणि एका बाजूने 11 आहेत। तर आता आपण पुढे बघू, आपल्याला अजून एक बेस तयार करायचा आहे त्याच मापाचा। तर आता आपल्याला पुढे सफेद मोती घ्यायचे आहेत, तीन मोती घ्यायचे आहेत सफेद, सॉरी 4 मोती घ्यायचे आहेत सफेद रंगाचे आणि ते विणून घ्यायचे दोऱ्यामध्ये। आणि बघा हा शेवटचा जो मणी आहे त्यातून सर्व मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आणि त्याचा एक गोल तयार करून घ्यायचा आहे। हा झाला त्याचा एक गोल तयार। बघा असं चौकोन करायचा आहे आपल्याला तयार। आता पुढे परत एक चौकोन तयार करायचा, त्यासाठी आपण 3 मोती घ्यायचे आहे। सुरुवातीला 4 मोती घेतो आपण, नंतर 3 मोती घेतो। बघा हा झाला दुसरा चौकोन तयार। असेच आपल्याला 4 चौकोन तयार करायचे आहेत। असेच आपल्याला 4 चौकोन तयार करून घ्यायचे। बघा 5 चौकोन तयार झालेत। असे आपण 5 चौकोन करून घेतले सफेद आणि मग इथे एक मध्ये आपण मोती लावला। त्याचप्रमाणे पुढे पण विणून घ्यायचं आहे। जसे इकडनं 5 केले त्याच पद्धतीने पुढे पण 5 चौकोन करायचे। बघा अशा पद्धतीने मी हे पूर्ण करून घेतले आहे। ही झाली 9ची पट्टी झाली आपली। आणि आता आपल्याला वरची दुसरी स्टेप चालू करायची आहे। बघा त्यासाठी आपण घेणार आहे 3 मोती सफेद रंगाचे। आपण याच्यामध्ये डिझाईन तयार करतो आहे, तर बघून घ्या व्यवस्थित कुठे मी लाल मोती वापरले आहे आणि कुठे सफेद मोती। हा झाला एक चौकोन तयार। पुढे मणीतून सुई काढून घ्यायची आहे पुढच्या एका मण्यात। बघा मी सुई फिरवून घेते। या मण्यात आपण सुई काढून घेतली आहे एका सफेद मण्यामध्ये। आता इथे परत आपल्याला चौकोन तयार करायचे आहेत, सफेदच रंगाचे करायचे आहेत। तर बघा एक चौकोन आपला तयार झाला। आता तसेच पुढे पण आपल्याला चौकोन तयार करायचे आहे। तर 4 चौकोनापर्यंत आपल्याला सफेद चौकोन तयार करायचे आहेत। तर मी ते करून घेतलेले आहे। बघा 4 चौकोन केलेत। आता इथे आपल्याला लाल कलर वापरायचा आहे, त्यासाठी बघा एक सफेद मणी घ्यायचा आणि एक लाल मणी। हे 2 मणी घ्यायचे आणि पुढचा चौकोन तयार करायचा। बघा हा आपण इथे 5वा चौकोन तयार केला। आता पुढे सुई काढून घ्यायची आहे लाल मण्यामध्ये। लाल मण्यात बघा लाल मण्यात सुई काढून घ्यायची आहे। बघा आता पुढे आपल्याला 2 लालच मणी घ्यायचे आहे, कारण तिथे आपल्याला लाल चौकोन तयार करायचा आहे। त्यासाठी 2 लाल मणी घ्यायचे। बघा हा झाला लाल चौकोन तयार। आता आपल्याला सुई वरती काढून घ्यायची आहे आणि पुढे आता आपल्याला सगळे सफेदच चौकोन तयार करायचे आहेत। जसे इकडे केले त्याच पद्धतीने इकडे पण करायचे आहेत, दोन्ही बाजूला सफेद चौकोन। तर बघा मी ते करून घेतलेले आहे आणि आता आपली तिसरी स्टेप चालू होणार आहे। तर बघा पुढे 3 मोती घ्यायचे आहे, पांढरेच मोती घ्यायचे आहेत बघा। आणि आपल्याला नेहमीसारखं चौकोन करायचं आहे, चौकोनच करायचे आहेत आपल्याला सगळे। तर त्यासाठी आपण 3 मोती घेतले। सुरुवातीला आपण नेहमी 3च मोती घेतो आणि मग 2-2 मोती घेत जातो। बघा आता आपल्याला पुढचे जे चौकोन आहे
बघा पुढचे मी चौकोन करून घेतलेले आहे, 4 चौकोन तयार झालेत बघा. आता पुढे आपल्याला 2 लाल मणी घ्यायचे आहे. लक्षात घ्या लाल मणी मी कुठे कुठे घेतले आहे त्याचप्रमाणे घ्या. बाकी ठिकाणी सगळे सफेदच मोती घेतले आहेत मी. आपल्याला लाल मोत्यांची डिझाइन तयार करायची आहे. तर बघा इथे 2 मणी लावले. आता सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा पुढच्या लाल मण्यामध्ये आपण सुई काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला एक मोती लाल घ्यायचा आहे आणि एक सफेद घ्यायचा आहे. असे 2 मणी घ्यायचे. सुरुवातीला एक लाल आणि मग एक सफेद. हा झाला पुढचा एक चौकोन तयार. आणि आता पुढे सुई काढून घ्यायची वरती लाल मण्यातून. बघा आता एक लाल मणी घ्यायचा आणि एक सफेद मणी घ्यायचा आहे. परत आपण 2 मणी घेतले. आता त्याचा एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. सुई वरती काढून घ्यायची लाल मण्यातून आणि मग आडव्या दिशेने बघा त्या सफेद मण्यात आता सुई काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा अशी डिझाइन तयार होते आहे आपली. आता इकडे पण असे सफेद चौकोन तयार करायचे आहेत. बघा दोन्ही बाजूंनी 4-4 चौकोन तयार करून झालेत माझे. आता आपण पुढे 3 मणी घ्यायचे आहे परत पुढच्या स्टेपसाठी. हे घेतले आपण. तीन मणी घेतले आणि आता बघा आपली चौथी स्टेप चालू आहे. आता सुई फिरवून घ्यायची आहे, पुढच्या मण्यात काढून घ्यायची. ही पुढच्या मण्यात आपण सुई काढून घ्यायची आहे. बघा आता पुढे आपल्याला परत एक चौकोन सफेदच मोत्यांचा बनवायचा आहे. त्यासाठी आपण 2 सफेद मणी घेतले आणि हा चौकोन पूर्ण झाला. आता सुई पुढे काढून घ्यायची आहे वरच्या दिशेने सफेद मण्यामध्ये. आता आपल्याला इथे एक लाल रंगाचा मणी घ्यायचा आहे. बघा एक लाल मणी घ्यायचा आणि एक सफेद मणी घ्यायचा. हा झाला तिसरा चौकोन तयार. आता सुई फिरवून घ्यायची परत एकदा आणि पुढच्या मण्यात काढून घ्यायची आहे सफेद मण्यामध्ये. ही सफेद मण्यात सुई काढून घेतली. आता आपल्याला पुढे 2ही मणी लाल रंगाचेच घ्यायचे आहेत. बघा हे घेतले 2 लाल मणी आणि त्याचा हा चौथा चौकोन पूर्ण करायचा. हा झाला चौकोन पूर्ण. आता बघा पुढे आपल्याला एक मणी लाल दोनही मणी सफेद रंगाचे घ्यायचे आहेत आपल्याला. बघा त्या लाल मण्यांच्या पुढे आपण सफेद मोत्यांचा चौकोन तयार करणार आहे. बाहेरून लाल मण्यांची डिझाइन आणि मध्ये सफेद मण्यांची डिझाइन अशी करायची आहे. आता बघा एक सफेद मणी आणि एक लाल मणी घ्यायचा आहे. हा झाला पुढचा चौकोन तयार. आता सुई पुढे काढून घ्यायची वरती सफेद मण्यातून. आता पुढे एक सफेद मणी आणि एक लाल मणी. मणी जरा व्यवस्थित बघून घ्या कुठे कोणता मोती घ्यायचा आहे, नाहीतर डिझाइन चुकेल आपली. बघा हा झाला एक चौकोन पूर्ण. आता सुई पुढे काढून घ्यायची सफेद मण्यात. बघा आता इथे परत एक सफेद मणी आणि एक लाल मणी असे 2 मणी घ्यायचे आहेत आपल्याला. कधी सफेद मणी कधी लाल मणी घ्यायचा आहे. हा झाला पुढचा चौकोन तयार. सुई वरती काढून घ्यायची आहे. आता एक लाल मणी एक सफेद मणी असे 2 मणी घ्यायचे. हा झाला त्याच्या पुढचा चौकोन तयार. बघा दोन्ही बाजू सारख्याच झाल्या आहेत.
आता सुई पुढे काढून घ्यायची आहे। आता उरलेले जे 2 चौकोन आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहे। तर ते दोनही चौकोन आता सफेदच मोत्यांचे बनवायचे आहे। बघा 2 चौकोन राहिले, इथे जसे 2 तसेच इथे पण 2 तयार करून घ्यायचे आहेत। बघा मी पूर्ण करून घेतले आहेत। आता आपण 5व्या स्टेपला सुरुवात करूया। 5वी लाईन तयार होणार आहे आपली। त्यासाठी परत आपण 3 मणी घेतले सफेद रंगाचे। हा झाला पहिला चौकोन तयार। आता पांढऱ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे। बघा आता पुढे आपल्याला एक लाल मणी घ्यायचा आहे, एक सफेद मणी आणि एक लाल मणी, असे 2 मणी घ्यायचे आणि हा दुसरा चौकोन पूर्ण करायचा। बघा आता डिझाइन पण आपली पूर्ण होते आहे। बघा आता पुढे लाल मण्यात सुई काढून घ्यायची आहे, तिसऱ्या मण्यात। आता पुढे आपल्याला दोनही मोती लालच रंगाचे घ्यायचे आहे। इथे आपल्याला चौकोन तयार करायचा आहे लाल मण्यांचा। 2 लाल मणी घ्यायचे आणि हा तिसरा चौकोन पूर्ण करायचा। हा झाला पूर्ण। आता सुई पुढे काढून घ्यायची आहे लाल मण्यातून वरती। सुई नेहमी फिरवूनच घ्यायची, सरळ मण्यातून दोरा काढायचा नाही। आता पुढे बघा आपल्याला एक लाल मणी घ्यायचा आहे आणि एक सफेद, असे 2 मणी घ्यायचे। आता सुई फिरवून घ्यायची आणि पुढच्या सफेद मण्यात काढून घ्यायची आहे। बघा या मण्यात काढून घ्यायची। डिझाइन बघा बाहेरून लाल चौकोन केला आहे, लाल मण्यांचा चौकोन, मध्ये सफेद आहे आणि त्याच्यामध्ये परत एक छोटा चौकोन लाल रंगाचा करायचा आहे। आता बघा एक लाल मणी घ्यायचा आहे आपल्याला, एक लाल मणी आणि एक सफेद मणी, असे 2 मणी घ्यायचे आहे। कारण मध्ये छोटा चौकोन तयार होणार आहे त्यासाठी आपण हा एक लाल मणी घेतला आणि बाहेरच्या चौकोनासाठी सफेद मणी। बघा आता सुई फिरवून घ्यायची आहे, सफेद लाल मण्यात काढून घ्यायची आहे वरच्या दिशेने। आता तिथे बघा दोनही लाल मणी घ्यायचे आहेत, तिथे चौकोन तयार होणार आहे छोटा, त्यासाठी आपण हे 2 लाल मणी घेतले आणि हा झाला मधला चौकोन पूर्ण। बघा आता सुई पुढे काढून घ्यायची आहे आपल्याला। पुढच्या लाल मण्यात सफेद मण्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे। आता पुढे आपल्याला 2 मणी सफेदच रंगाचे घ्यायचे आहे, कारण आपला मधला लाल चौकोन पूर्ण झाला आहे, त्याच्या बाजूला सफेद चौकोन। आता सुई पुढे वरती काढून घ्यायची आहे सफेद मोत्यातून। आता पुढे 2ही मोती लाल रंगाचे घ्यायचे आहे। बघा आपली अर्धी डिझाइन तयार झाली आहे। मधला चौकोन पूर्ण झाला, त्याच्या बाहेरचा पण। बघा आता पुढे एक लाल मोत्यांचा चौकोन येणार आहे। त्यासाठी आता परत 2 लाल मणी घ्यायचे आहे, जसे इथे घेतले त्याच प्रकारे 2 लाल मणी घ्यायचे आणि हा झाला पुढचा एक चौकोन तयार। बघा आता सुई पुढे काढून घ्यायची आहे लाल मण्यातून वरती, सरळ पुढे नाही घ्यायची, वरती काढून घ्यायची आहे
आता बघा इथे 2 चौकोन बाकी आहे, ते सफेदच मण्यांचे बनवायचे आहेत. दोनही चौकोन सफेद मोत्यांचे. बघा मी ते बनवून घेतलेले आहे. आता पुढच्या स्टेपला आपण 3 मोती घ्यायचे आहे सफेद रंगाचे. हा झाला एक चौकोन तयार. आता सफेद मण्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. आणि आता पुढे परत सफेदच मण्यांचे चौकोन करायचा आहे. बघा 2 सफेद मणी घेतले आणि हा पुढचा दुसरा चौकोन तयार झाला आहे आपला. आता सुई नेहमीप्रमाणे फिरवून घ्यायची आहे. पुढच्या लाल मण्यात काढून घ्यायची आहे. बघा या लाल मण्यामध्ये. आता इथे परत सफेदच मणी घ्यायची आहे. तिसरा पण चौकोन सफेदच मोत्यांचा करायचा आहे. हा झाला तिसरा चौकोन. मग सुई परत एकदा वरती काढून घ्यायची सफेद मण्यातून. आता इथे बघा आपल्याला एक मणी सफेद घ्यायचा आहे आणि एक लाल मणी घ्यायचा आहे, कारण तो उरलेला चौकोन पूर्ण करायचा आहे त्यासाठी. बघा अजून वरचा लाल चौकोन आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता सुई पुढे काढून घ्यायची आहे सफेद मण्यामध्ये. बघा या पुढच्या सफेद मण्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि तिथे परत आपल्याला एक सफेद मणी आणि एक लाल मणी असे 2 मणी घ्यायचे आहेत. खालच्या चौकोनाचा आणि एक वरच्या चौकोनाचा. बघा सफेद आणि लाल. हा झाला पुढचा चौकोन तयार. आता पुढे आपल्याला दोनही मणी सफेदच घ्यायचे आहेत. बघा हा जो मधला चौकोन आहे सफेद रंगाचा तो आता पूर्ण झाला. बघा हा झाला सफेद मण्यांचा चौकोन पूर्ण. आता त्याच्या बाजूला फक्त एकच लाल मण्यांचा चौकोन बाकी राहतो. तर सुई पुढे काढून घ्यायची आहे सफेद मण्यात. आणि आता दोनही मणी परत लालच रंगाचे घ्यायचे आहे. 2 लाल मणी घ्यायचे. पुढचा हा चौकोन पूर्ण झाला. बघा आता त्या डिझाईनचं फक्त आपल्याला 2 स्टेप बाकी करायचे राहिले आहेत. मग ती डिझाईन आपली पूर्ण होणार आहे. तुम्हाला वाटली की अजून वेगळी डिझाईन करावी, स्वस्तिक वगैरे किंवा अजून काही नवीन डिझाईन, तर तुम्ही करू शकता. बघा आता पुढे आपल्याला सफेदच मणी घ्यायचे आहेत. बघा 4 स्टेप्स सफेद मणी घ्यायचे आहेत आपल्याला. बघा मी ते करून घेतले आहे 4ही स्टेप सफेद मोत्यांचे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. त्यासाठी नेहमीप्रमाणे 3 मणी घ्यायचे आणि हा चौकोन पूर्ण करायचा आहे. सुई वरती काढून घ्या. आता बघा पुढचे काही सफेद चौकोन बनवायचे आहेत आपल्याला. बघा ह्या मण्यापर्यंत आपल्याला सफेदच मोत्यांचे चौकोन बनवायचे आहे. बघा 4 स्टेप्सला आपल्याला सफेद चौकोन वापरायचे. तर मी ते करून घेतले आहे. आता इथे आपल्याला बदल करायचा आहे. तर त्यासाठी एक लाल मणी घ्यायचा आहे आणि एक सफेद मणी. 5वा चौकोन जो आहे आपला तो आता पूर्ण होणार. 4 चौकोन आपण सफेदच मोती घेतले. बघा जो आता लाल चौकोन आपण बनवत आहे ना तो आता पूर्ण होणार. तर आपल्याला दोनही मोती लालच घ्यायचे आहेत. हे घेतले लाल मणी आणि आता बघा हा चौकोन आपला लाल रंगाचा चौकोन पूर्ण झाला. सुई पुढे काढून घ्यायची आहे
आता आपल्या फक्त 2 स्टेप बाकी राहिल्या आहेत, त्या पण आपण पूर्ण करून घेऊ. बघा आता इथे पुढे सगळे आपल्याला सफेदच मणी वापरायचे आहेत. बघा इथून जसे आपण सफेद मणी वापरले त्याच पद्धतीने इकडेही वापरायचे आहेत. 4 स्टेप्स सफेद मणी. तर बघा ते मी करून घेतले आहे पूर्ण. आता आपली फक्त राहिली आहे बघा हा शेवटचा चौकोन बाकी राहिला आहे. आता तो आपण पूर्ण करणार आहेत. बघा 2 स्टेप राहिल्या आहेत आपल्या फक्त. तीन मणी घेतले नेहमीप्रमाणे आणि त्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा हा झाला आपला एक चौकोन पूर्ण. सुईवरती काढून घ्यायची आहे आणि आता बघा परत आपल्याला पुढे सफेदच चौकोन बनवायचे आहे. 4 स्टेप फक्त 4 स्टेप्स आपल्याला सफेद चौकोन बनवायचे आहे. तर बघा 4 चौकोन मी सफेद चौकोन बनवून घेतले आहे. आता इथे आपल्याला एक चौकोन लाल बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला बघा 4 चौकोन बनवले. आता बघा पुढे आपल्याला एक मणी लाल आणि एक मणी सफेद घ्यायचा आहे, कारण आपला तिथे एक छोटासा चौकोन बाकी आहे लाल रंगाचा. बघा आता सुई पुढे काढून घ्यायची आहे लाल मण्यातून वरतीच काढायची, पुढे सरळ नाही घ्यायची. आता लाल मणी घ्यायचे 2 आणि हा झाला आपला जो शेवटचा लाल मणी चौकोन होता तो पूर्ण झाला. बघा चारही बाजूंना आपण 4-4 चौकोन घेतले आहेत आणि मध्ये मोठा चौकोन आहे. अशी आपली डिझाईन आहे. तर आता पुढे राहिलेले चौकोन पूर्ण करून घ्यायचे आहेत. बघा जसे 4 चौकोन केले तसेच ह्या बाजूने करून घ्यायचे आहेत. सगळे 4 मोती 4 चौकोन. बघा हे करून झालेत माझे, मी करून घेतले आहेत. आणि आता शेवटी वरती एकच स्टेप बाकी राहिलेली आहे. बघा जशी खाली सफेद मण्यांची लाईन केली आहे त्याच पद्धतीने वरती पण सगळे मणी आता सफेदच रंगाचे वापरायचे आहे, कारण आपली लाल मोत्यांची डिझाईन पूर्ण झालेली आहे. आता शेवटची एक स्टेप फक्त सफेद मण्यांची बनवून घ्यायची आहे. तर मी आता बनवून घेते सगळे मणी सफेदच. तर बघा दोनही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. एक प्लेन करायचा आहे आणि हा डिझाईनचा. आणि बस याला आता पॅक करायचा आहे, जसं आपण झुल्याचा बेस पॅक केला त्याच पद्धतीने. मध्ये हे स्टफिंग करायचं मी करून ठेवलेलं होतं आधीच. त्याला सिल्वर पेपर लावून घ्यायचा आहे. बघा फिनिशिंग छान वाटते सिल्वर पेपरने, शाईन पण येते. आणि आता बस बाकीच्या सगळ्या बाजू जोडून घ्यायच्या आहेत आणि मग आपला झोपाळ्याचा बेस तयार झालेला असेल.